घ्यायचे एका पाहुणा म्हटला किती तुम्ही असो जीव देतात या 2 पराच्या वेळा रे नाही काय गेला मग फोन येतात सन्नी मिरो भीतर येऊचे सगळे भीतर येऊन झाला तुझ्या फोटा भीतर घे सांगितल्या बरी तू कोण नाही ना नाही ना म्हणजे नाव सांगितलं तुमका जोविना सिनियर डॉक्टर जोविन म्हणून जायत अहो तुमका आज मॅडम ना नाही आज जाय ना अहो काय तुझं सेक्रेटरी घे तुझी डेट आणि टाइम मेंटेन करून गो आजच मिळाले तुमका आज काय मुझे 50% ऑफर असा घे पेशंट नाही आम्ही डॉक्टर आणि काय अहो पेशंट घे पेशंट जातात तुम्ही नॉटिंगहमचे फेमस डॉक्टर लिंगे काले फेमस डॉक्टर लिंगे ये कोण सांगले पालतू पुरा त्या तुमच्या पहिल्या बागला बोलांगला डॉक्टर म्हणून तुम्ही कोण आता बैला दारा बोला दक्षिण कोणी दाखते जाते ते साहेबीने आता आम्ही गावा गेला ते कोट्याक आरामाने बरेला ते आरामाने जात आहे आता पण ते जोनाकडे येते ते गाजीबो होता बघा त्याने शामी यायला जात आहे ते असू दे हा तुमच्याकडे इंटर्नशिप करू नाही इंटर्नशिप नाही ये तसे मिळाले तुमच्या आता काल शिकून नाही तुम्ही काल शिकल्या शिकवडी असा अवे काल शिकेल तू शिकव रेडी तर तुका पावभाजी करू शिकायता बारी सुलभ तुझ्या होगाचो बटाटे घसा घसा घालशींचे टोमॅटो घालीचे तुला मसाला घालीचे मिक्स करीचे पूर्ण बटर मात अमूल जायचे बटर अमूल म्हणी ती पावभाजी करीना कित्याक करीनाय हांवे एक्झामांत 100 मार्क्स काडल्यात 105 काडल्यात तुका ते 5 मार्क्स सुट्टी कशे मेळ्ळे अक्षरा चंदा मडी बरे धक्के 5 मार्क्स ये आता हे सांग तू 100 मार्क्स काढल्या म्हणताय नाही म्हणजे तुका एक सवाल असा जायत सारखी जाती हांव आन्सर रेडी असा तर म्हाका हे सांग औरंगजेबाचा सडवाचे नाव कितें औरंगजेबाचे सडवाचे नाव काय संबंध संबंध असा साडू मिळाले बहिणीच्या गावात साडू म्हणतात संबंध असा ने संबंध असा अय्यो ती हिस्ट्री MBBS डॉक्टरांक हिस्ट्री गुप्तू आसते हिस्ट्री गुप्तू नासता पेशंटाची हिस्ट्री कशी काडटाय सुलभ आयल्या गुंडे तांकां बसोवचे नांव विसरचे आनी मोको दिवचे काले नांव विसरपी मोको दिवचे तर आता बरी नांव असल्यांक जोनाक दिपकाक बरोबर वखतो आणि इल्लेशे पाड नांव आसल्यांक आमच्या घरात नांव नाका तांकां तुवें जुलाबाचे वखो दिवचे तुमच्याकडे ऑपरेशन करून शिकूंक ऑपरेशन गिपरेशन आसा पळय ही पुरा पितीसपणा ऑपरेशन पितीसपण म्हणताय कसलो डॉक्टर किंवा बाजी पुट्ट हांव सरले काय येताय राव हांगा जायना हांगे तू एका सिनियर डॉक्टराक पुट्टू म्हणताय रे तर हांगे हाचे आता डिलिव्हरी कर पळय जायना कित्याक तो दात
अय्यो टेस्ट करा तुम्ही काय मिसेस म्हणाला ये तुमच्या गोमट्यान उकळटा पडे काल्या का गल बस काढूंगे टेस्ट करा ये असा पडे फाटल्या 5 वर्सां जावन हांव घाली म्युझिक आयकून म्हणजे दिल्ले टेस्ट करा तुम्ही आता टेस्ट तू कर पुरा हांवें करते जाल्यार तुवें घालें करचे तुम्ही म्हणजे सिनियर डॉक्टर नेंगे तुमकां आपलं नाव शिकता ऑपरेशन करूया आता राईट तुम्ही कशे ऑपरेशन करतात ने पहिले ताका सांगून थोडा ने ताका काय सांगते ताका आम्ही सरप्राईज दिवया ये कोणाचे फोन पळे रिंग जाता हॅलो हा मॅडम सांगा मॅडम तुमचं ऑपरेशनाच्या थिएटरा भितर आता फर्स्ट बोर्डचे ऑपरेशन केलं अशें दिसता म्हाका सर तुमच्या मिसेसाचे फोन काय रे गई काय ना तुमकां किस दिवंक आसा आता तू काय घे मागीर म्हाका दी हॅलो मॅडम हांव आतां ताणगीचे खंय मागीर तांकां दिवचे खंय राईट मॅडम ओके मॅडम बाय मॅडम काय गे काय ना कामाच्या कडेन दांडिता पळय ये कसली बाय मुजी कर तू ये अशी ये अय्यो अशें काय लागत होता तुम्ही हांव काट करता बार विचार रे कशे विचार कशें हांवें सायड बिझनेस घाले न्ही गे क्या झाला पेशंट नसता वेळा ट्रेनरिंग अय्यो काय कशें कट करता तुम्ही ये मोर नवीस डिझाईन आयली मासा मला नवीस डिझाईन आयली कशी आहे काटिंग म्हणजे मला कशी डिझाईन अप्पो तू काय केलं मारे या भितर कितलो फसलो भरला या वरान फसलो पडला रे डॉक्टर बादी वेस्टेड नाही किडनी देवानं मनशाक 2 किडनी दिला एक गेला काय म्हाका भितर क्लीन जायचे क्लीन वेस्टेज कुंदू बाईक केला मारया आता घालून झालं कोण कसरो पडला भितर खंय नूडल्स केले कोणा बघतो भितर वचून इतले फुगल्यात डॉक्टर पण ते नूडल्स नाही ते अंकिडी आमचे काय तिथं लांब असता गे म्हाका भितर क्लीन जायचे आता म्हणे धाकटे भुरग्यांक खेळच्या तिथं जागा जावं क्रिकेट खेळच्या तिथं जागा जावं आता तू शिव म्हणा आता शिव जायत शिवता तू काय एम्ब्रॉयडरी करून आयली काय मात्र असे डब्बान काढून घ्यायचे आणि असे घसा घेऊन शिव दे अरे झालं रे हा का सर्व दे मार्या खर माणसाची झालं ना अय्यो तो कोसलो डॉक्टर की पेशंट पेट मोठा लंबा एक कट केला इसल्याने किडनी काढली तिसल्याने अंकिडी काढली आणि घसा का शिवला नागो काय घसा अगं काय आणि उठवून बॉडी बिडी करू बसा अगं काय नाही ते पडत घालते ना पडून गेला आणि काय पोस्टमॉर्टम केला काय पेशंट शोध धाडून असा गे अय्यो डॉक्टर बाबा ही पोस्टमॉर्टमची बॉडी नाही पोस्टमॉर्टमची बॉडी भितर असा कसं रे किडनी पेशंट अरे ठीक आहे कवर कर Thank you, Vincent D'Souza and Lydia Lewis, for that entertaining performance.